नमस्कार येवकार. आम्ही आयज पेडणे आसा. मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळ म्हटलं की आमकां फक्त पेडणे दिसता, पेडणेचो विकास दिसता. पेडणे वेगवेगळे प्रकल्प आयले आणि त्या प्रकल्पाच्या द्वारे आमकां फक्त तो विकास दिसलो. मात रुरल पेडण्यान जर आमी पळयले, ग्रामीण पेडण्यान जर आमी पळयले जाल्यार वेगवेगळी संस्कृती जी आसा ते प्रत्येक गांवांत आमकां दिसता. आणि आयज त्याच संस्कृतीची जाणीव घेवपाक किंवा ते संस्कृती आसा त्याची जडणघडणी आसूं, रूढी परंपरा ते जाणून घेवपाक आयज आमी मोपा आयले. मोपाच्या थळाव्यांक आयज मेळटले. थंयसर शिगम्याचो एक व्हडलो उत्सव जाता, शिगमो जाता. त्या उपरांत गुढीपाडवो ह्या दिसा थंयसर गिरोबा उत्सव जाता आणि त्या गिरोबा उत्सवाचो सगळो आढावा घेवपाक आयज आमी आयले. म्हाज्या बरोबर आयज दोन थळावे आसा, एक अरुण नाईक आणि दुसरो उमेश घाट. तांच्या वांगडा आमी वयतले त्या देवळान. नेमकें थंय कितें आसा, कसो नेमको हो गिरोबा करतात, हे सगळें आमी जाणून घेतले. पळयत रावात. चलो उमेश बाब, स्वागत तुमकां. अरुण बाब, तुमचें स्वागत. या न्हू आमी. परंपरा अशी असा की आमच्या जाणट्यान काय आमकां सांगा परंपरा, पण आम्ही जी होळयेचो जो गिरोबा करतो की नाही तो आम्ही पाडव्या दीस होळी चढयतो आम्ही होळये दीस, आणि पाडव्या दीस आम्ही तेचो गिरोबा करतो. 15 दीस गॅप जाऊन होळी असता आमची. पाडव्या दीस आम्ही त्याका गिरोबा करतो. आता गिरोबा हो अपभ्रंश झालो नाव. खरं म्हटलं त्याचं नाव गिरिजेश्वर आसपास आहे असं माझा मत आहे, कळला. पण आम्ही गिरोबा ते अपभ्रंश सगळे केलेले असतात त्या पूर्वजांनी. ते गिरोबा म्हणतो त्याका. जे देव करपी असतात, गिरोबा तयार करपी ते चारी कुटुंब असतात. ते तो दिगंबर असा की ना, तो आता मी 25 वर्ष त्याका पळयते की तो त्याचा रुपडा तयार करता. तो बापूय करी पहिली होत वर्षाचो दिगंबर 4 होत वर्षाचो तो रुपडा करता. आणि त्याच्याकडे आम्ही ती परंपरा त्याका किती तरी आम्ही असं शादभात सोडलेला असा आमच्या पूर्वजांनी. ती पारंपरिक अशी पद्धत पूर्वापासून करी दिलेला. पहिले लहान देऊळ असला या तो आमचो चवाटो हो एका चवाटो आमचे देवस्थान हैसर फक्त दसऱ्या आपल्या एका शिगमो आणि पाडवो हैसर जाता आमचं ह्या देवस्थानाकडे. सकाळी आम्ही होळी हांच्या पहिले आम्ही दोघे मानकारी पूजा करतो. एक नाईक पहिलो मानकारी आणि परत दुसरो मानकारी, आम्ही त्याची पूजा करतो. पहिली पूजा केल्यानंतर आम्ही आमकां त्याचा खापा लावची पडटात 5 होळयेक. आणि ते होळयेक खापा लावून आम्ही मागीर ते हनतात. ते हनणारे आमचे ते पहिलीपासूनच असत. ते होळी हनतात. तर समज आम्ही 8 सुरुवात करतो ते हे करपाक. आणि मागीर तो होळी करता म्हणसर तयार जाता, तर रुपडा तयार जाता म्हणजे 3 वाजता आमकां. म्हणजे त्याका पुरो रंगरंगोटी आसा, रुपडा करपाक म्हणजे एक जवळ 3 वतात. मागीर उत्सव सुरू जाता आमचो. आम्ही फाल्गुन पौर्णिमेक होळी नेमात थंय घातल्यानंतर आमचो कार्यक्रम ह्यो शिगमो उत्सवाचो सुरू जाता. शिगमो उत्सव आमचो 5 दिवसाचो कार्यक्रम. पहिले दिवस आमचे रोमट जाता मांडावरून. एक परब आणि नाईक यांच्या कुळ आणि स्थळ यांच्या कडसून ते झाल्यानंतर होळी गेली भेट दिल्यानी का दुसऱ्या दिवशी तसोच कार्यक्रम रोमटाचो जाता. त्याच्यानंतर रात्र गडे जातात. गडे शिमेचेर जी काय देवचारीक हे असत स्थळां तांकां भेट दितात. आणि ती भेट दिवन येयल्यानंतर इथे लोकांचो कौल होता. आणि कौल झाल्यानंतर त्याची सांगता होता. दुसऱ्या दिवशी आमची परंपरेप्रमाणे उगव्या ह्या मांडा वरसून मोपाच्या उगव्याला भेट देतात लिंगा भगवती आणि होळीला. ते झाल्यानंतर रोमट परत मांडावर येत्या कुळ आणि स्थळा यांच्याकडे. ते झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आमची धूळवट. सकाळी चोर म्हणून चोर हे दोन मानकारांचे एक व्यक्ती लहान मुलं चोर म्हणून त्यांना नेसवतात. आणि ते संपूर्ण गावात त्यांचं हे असता प्रत्येक घराकडे पूजा अर्चा करतात. आणि त्याची दुपार 2-2:30-3 वाजेपर्यंत समाप्ती होते. आणि त्याच्यानंतर रोमट संपूर्ण गावात फिरते. त्याचप्रमाणे ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत मानावर येते. रात्र कुळकार म्हणून जो कळस आहे तो चव्हाट्यावर आणला जातो. धूळ मारले जातं. धूळ मारल्यानंतर त्याची सकाळी परत तो ह्या बाई माणसं आमचे विंगळ्यांचो प्रकार विंगळ्यांची आंघोळी करतात. ती झाल्यानंतर देव परत काही राहिलेले गावाचे हे आहेत त्याच गावाची घरं
पूर्ण करतात. त्यांना तीर्थ वगैरे देण्याचा कार्यक्रम असा 2 दिवसाचा कार्यक्रम असतो. ते झाल्यानंतर चैत्र प्रतिपदा म्हणजे आजचा दिवस, ह्या दिवशी ती होळी सकाळी विधिवत पूजा करून होळी तोडली जाते आणि तोडल्यानंतर चारी कुटुंबीय म्हणजे त्यांना इथे मान आहे की व त्यांच्याने होळी, आणि त्याच्यासाठी आमच्या गावातून त्यांना शेत दिलेलं आहे या कामासाठी. ते सकाळी गावकर मंडळींनी परब आणि नाईक यांच्यानी ते तोडून दिल्यानंतर ती होळीचं काम ते चारी कुटुंब मूर्ती तयार करण्याचं काम सुरू करतात. ती मूर्ती दुपारी 2-2:30 वाजेपर्यंत पूर्ण होते. पूर्ण झाल्यानंतर परत ब्राह्मणाचं त्याला प्राणप्रतिष्ठा देण्यात येते. ती दिल्यानंतर पूजा अर्चा झाल्यानंतर नैवेद्य गूळ, तांदूळ, तूर डाळ याचा नैवेद्य त्या प्रत्येक मानकऱ्यांक म्हणजे परब आणि कुटुंबीय या काही त्यांचे भागदार आहेत ते सर्व आणून एक नाईक आहेत ते कुळ आहे तिथे आणून ठेवतात आणि परब आहे ते स्थळ आहे तिथे आणून ठेवतात. मग ते मानकरी जो कोण प्रमुख आहे त्या घराचा तो घेऊन इथे येऊन तो नैवेद्य देवाला अर्पण करतो. ते अर्पण झाल्यानंतर सांगणं गाऱ्हाणं करण्यात येतं. गाऱ्हाणं झाल्यानंतर अवसारी अंधार उभे केले जातात आणि त्याचं परंपरेप्रमाणे गाऊल कौल म्हणतो तो पहिल्यांदा. त्याच्यानंतर पाहुणेसाठी नारळ जे काय मान आहे त्या मानाप्रमाणे प्रत्येक याचे नारळ दिले जातात. नारळ दिल्यानंतर लोकांची काही समस्या आहे ते अंधारांकडे मांडणं आणि गिरोबाचं दर्शन घेणं हा कार्यक्रम चालू होतो. आमची म्हाका जाली आतां 13-14 वर्सां जालीं आतां. म्हणजे तेच्या पयलीं जातालो हांव बापाय बरोबर तेन्ना बापा फाटल्यान आमी आतां धरलाय. आजो करतलो आमचो पयलीं, मागीर बापू काका बिका आमचे सगळे येताले. तिसरी 5 तास लागता. कलर मारता तो कसो वापरता? पयलीं आतां कॅम्बल मारताले. पयलीं त्या कलर नासलो ताका. पयलीं हळद काडून काजू भाजून पयलीं करताले पयलीं आमी तेन्ना. पण मागीर आमच्या काकान आमगे ते काजू बी बरे दिसना म्हणजे पेंड हाडपाक आमी गणपती करताले तेन्ना ते पेंड उरतात ती आमी येतले मागीर ते. आनी आतां पेंड दितात आपूण दितात. एका मारले तसं एका मार. तर त्याच्यानंतर आम्ही गिरोबा करता. आमची सगळी चेडवां गावची येता. बरो व्हडलो उत्सव जाता. आणि आज पुर्वजांनी जेन्ना केन्ना पुर्वज हूंय येयले आणि जशी पद्दत आहा ती रिती रिवाज ते करता ते आमकां इतलेच खबर आसा. आणि आयज गिरोबा म्हणटा तो होली वंदन, तर शंकराचो एक अवतार गण आहा अशे आमचे जाणटे म्हणटले. गुढीपाडव्या दिसा जी परंपरागत होळी घातलेली असता, होळी दिवशी ती तोडून
त्याचं सुंदर असं चारही कुटुंबां वर्षाच्या चारही कुटुंबांपर गिरोबा त्या मूर्ती तयार करतात कोरीवकाम करून. आणि त्या गिरोबा मूर्ती आज तिचं पूजन आणि अवसारी कौल करून आज जे कोणाची मनोकामना इच्छा नवस आहोत ते बोलले जातात. आणि ते नवस आज कित्येक वर्षा चालू आहोत. आणि ते फारीकय करता लोक मोठे उमेदीन फारीक करता. त्याप्रमाणे जी गावची चेडवां आहोत, जी ह्या गावातून दुसऱ्या गावात दिलेली चेडवां आहोत, ती आजच्या दिसा मुद्दाम म्हणून गिरोबा देवाची भेट घेऊन नाल कोंब्याचो मान घेतात. आणि आमच्या घराण्याची प्रथा अशी आहे की जो कोणी ह्या एका उत्सवाक सोडूंक पावंक ना ताका आमी त्याची विचारपूस करतो, चौकशी करतो काय तुझं काय प्रॉब्लेम आहा असं विचारपूस करून ते आम्ही सोडयले जातात. अशा प्रकारच्या आज ह्या गिरोबाची ख्याती असा आणि हो उत्सव मोठ्या मोपात मोठ्या उमेदीन मनयलो जाता. या गावातून विवाहित झालेल्या मुली या गिरोबाच्या उत्सवाला आवर्जून उपस्थित राहतात व नारळ व कोंबड्याचा मान इथे दिला जातो. आणि दरवर्षी विवाह झालेल्या प्रत्येक मुलगी मात्र येणारच असा विश्वास इथे आहे. आणि ह्या मुली अशा पद्धतीने येतात की त्यांचा काही समस्या असतात, त्यांच्या कौटुंबिक समस्या असतात, या समस्या निवारण करण्यासाठी इथे येतात. आणि त्या ठिकाणी अवसारी कौल दिला जातो. ज्या लग्न होऊन मुलीला मूल झालं नसेल तर त्या मुलीच्या ओटीमध्ये नारळ ठेवून दुसऱ्या वर्षी मुलाला घेऊन ये असं म्हणून देव आदेश देतो. आणि दुसऱ्या वर्षी मूल घेऊनच ती मुलगी इथे येते असाही इथे विश्वास आहे. उत्सव म्हणजे फक्त थंयसर आमचं देवस्थान जा असा की ना उत्सवात म्हणजे सगळे आमचे म्हणजे 12-5 देवस्थान देवाचे देव उभे राहतात, अंधार म्हणतात त्यांना, ते आम्ही थंयसर उभे करतो. आणि खरी हे जे पाडवो आसा तो चेडवांचा आमचा कोंब्याची जाता कोंबे दितात ते चेडवा. एक भुरग्या झालं की कोंबे दिवपाची आमच्याकडे परंपरा आसा थंयसर. आणि आमचो पूर्वापार आमचो पहिलो चुलतो करी हा बाबा गुणाजी परब चुलतो आमचो, नंतर आमचो भाऊ करूंक लागलो लक्ष्मण बाबाले परब, नंतर श्रीराम बाबाले परब. आणि आता तो माझ्याकडे वारसा येऊन माझ्या पुतण्याकडे आसा तो वारसा. त्याची तत्व असता म्हणजे तत्व म्हणजे एक आमचे शास्त्राप्रमाणे तांदूळ असता ते हांगा लावप ते उतरप परती ते भटजी येयले काय ते परती तीच शास्त्र एका लावप आणि त्याच्या परत ह्या नवीन ह्या करप. आणि ते ब्राह्मणान केल्यानंतर आरती आणि इतर गोष्टी मागीर भार सगळे गाराणे बोलणे करून मागीर चेडवांचे नाल कोंबे इतले करून आम्ही मागीर ते सोपयतात. ताजेकडे नाट्य जी आज याला सगळीकडे गुढीपाडवा म्हणतात, पण आमच्या गावात एका संसार पाडवो म्हणून एका एक मोठं महत्त्व आहे. संसार पाडवो म्हणजे मुलींचं संसार चालवण्याचं काम हा देव करतो. ज्यांची काही काय इच्छा आहे ती पूर्ण करूचं काम हा देव करतो. त्यामुळे ज्या मुलीला मूल झालेलं आहे ती मुली आयुष्य असेपर्यंत या देवा नारळ आणि कोंबा घेऊन इकडे आज हजर होते. आम्ही अजूनपर्यंत आमच्या पूर्वजांच्या जी परंपरा चालवली आहे त्याच अनुषंगाने आणि त्याच परंपरेप्रमाणे आज ही संस्कृती जपण्याचा प्रयत्न करतो. जाय तितके आमच्यापर्यंत आम्ही प्रयत्न करतो आणि त्याका भगवंत साथ देता, गिरोबा साथ देता. हे त्याची ह्या तर एअरपोर्टमुळे एअरपोर्टचे जो मुख्य भाग आहे म्हणून जो किंवा ज्याचा फ्रंट आम्ही जसे नाटक चालू असतं नाटकाच्या मागच्या बाजू पडद्याच्या मागे आम्ही आणि नाटक आम्हाला दिसत नाही असं प्रकार या एअरपोर्टचा झालेला आहे. एअरपोर्टचा व्हावा एअरपोर्ट फक्त आम्हाला एअरपोर्टचा आवाज आणि एअरपोर्टने आम्हाला या आजच्या कार्यक्रमावर परिणाम केलेला आहे. याचं कारण म्हणजे एकदम कवडी मोलाची किंमत आणि त्याच्यामुळे भाव आणि बहीण यांचं नात्याला जरा हे लागलेलं आहे. कारण शेवटी आर्थिक पैशाची बाजू आहे ना. आम्हाला देता वेळी लोकांना पैसा कमी दिला आणि त्याच्यातल्या बहिणीला किती द्यायची आणि भावाला किती 4 भाऊ आहेत 4 बहिणी आहेत तर त्यांनी कसं काय ह्यामुळे आमच्या गावातील ह्या कार्यक्रमाला याचा परिणाम झालेला आहे. कारण एअरपोर्टमुळे झालेला आहे. एअरपोर्टमुळे आम्ही सुखी नाही आहे, दुःखी आहे. बहीण आपल्या घरी येणार, आपली मुलगी आपल्या घरी येणार, ह्या आनंदाने या
आपलं दूरगावी असलेले सगळे गावचे लोकसुद्धा या गावामध्ये येतात, आपल्या घरी येतात व मुलीचं आपल्या बहिणीचं स्वागत करतात आणि तो आनंदोत्सव असो, कौटुंबिक मिलनाचा तो एक मोठा आनंद या ठिकाणी साजरा केला जातो. गावचे 2 मानकरी आहेत, परब नाईक गावकर, हेही या ठिकाणी यांचं बारीक लक्ष असतं की कुणाच्या घरची मुलगी आली की नाही आली, कोण आली नाही तर का आली नाही याची आवर्जून ते चौकशी करतात. दुसऱ्या दिवशी सुद्धा घरी जाऊन विचारतात तुमची मुलगी का आली नाही, तर तिला काय प्रॉब्लेम आहे का, कोणत्या कारणास्तव ती आली नाही, अशा पद्धतीचं त्यांच्या अडचणी समजून घेतल्या जातात. कदाचित आपल्या मुलीला जर गावात गेल्यानंतर सासूरवाशिना तिच्या घरी तिचा जाज होत असेल, तिला छळ होतोय का, तिला त्याकडे कोणती वागणूक मिळते, वाईट वागणुकीमुळे ती आली नाही की नाही, या पद्धतीची सगळी काळजी ही दोन्ही कुटुंब घेऊन आपल्या गावातील मुलीला पूर्णपणे प्रेम व माया देऊन तिच्या कुटुंबामध्ये ती सुखी राहावी यासाठी त्यांची भावना असते. संस्कृती जतन आम्ही करून ठेवले. आमचं एक गाव एक साईट पडलो. संस्कृती जतन करपाचं आमच्याकडे तिसरो मनीस येईना नाही, भायले मनीस ना आमच्याकडे. आमचं गावच आमच्यापुरती आमचे जे लोक असत की नाही संस्कृती जपान असत सगळे. आम्ही सगळे हे देवपान एकत्रितपणे करतो. आमच्याकडे सगळे जे वाजवणारे असत आमचे वाजोपी ते सुद्धा आमकां गुणागोविंद आमचं आता काम करतात. आमचा काम कसं असा की देवाचे आम्ही सेवक, मालक नाही. ह्यानी काम जर केलं तर ओके असं आम्ही देवाचे सेवक म्हणून काम करतो. मालक म्हणून केलं तर बाकीच्या गावांनी कसं असा मालक म्हणून करतात. गावकार हो मालक नसता. तर ही आशिल्ली मोपा पेडणे हांगाच्या गिरोबा देवाची संस्कृती. आमी जर पळयलें जाल्यार खूब व्हडलो विस्तार, खूब व्हडलो इतिहास, रूढी परंपरांनी हो सगळो गांव जो आसा तो एकत्रीत जाला. आमकां खबर आसा मोपा विमानतळ आयल्या उपरांत एका बाजून विकास जालो, मात्र दुसऱ्या सायडीन मोपा गांव जो आसा तो आजुनय आपली रूढी परंपरा जी आसा ते जतन करता. दुसरी खाशेली गजाल थंय पळोवपाक मेळटा ती म्हटल्यार जी गांवांतली चेडवां चलयो जी आसात ती खंयसर तरी भायर लग्न करून दितात, तांचो सांबाळ करप, त्यांची विचार करपा सारको हो एक सण आसा. ह्या सणाक आमी जर पळयलें जाल्यार सगळो गांव एकत्र येवन सगळ्या समाजाचो सगळ्या घटकांक एकत्र घेवन हो जो मोपाचो गिरोबा उत्सव जो जाता त्या सगळ्यांक भावीक भक्त व्हडा प्रमाणान हांगा गर्दी करतात. जी चलयो लग्न जावन भायर गेल्ली आसात ती ह्या गांवांत येतात, ओटी भरप जाता, त्या उपरांत कोंब्याचो मान दिलो जाता, पुजा केली वता. आनी हें सगळें आमी पळयता जाल्यार एकच दिसता की मोपा फक्त मोपा एअरपोर्टा खातीर प्रसिद्ध ना, जाल्यार थंयसले रूढी परंपरा जे आसा ते आमी पळोवपाची गरज आसा. हेंच सगळें घेवन प्रुडंट आयज मोपा पावली. मोपाचे ग्रामीण जी संस्कृती आसा ती तुमच्या मुखार हाडपाचो प्रयत्न केलो. परत अशेच कार्यावळी घेवन आमी तुमच्या मुखार येतले. पळयत रावात प्रुडंट.